हॅलो फ्रेंड्स, वेलकम टू पूर्णिमा's किचन। आज आपण पाहणार आहोत सुरमईची कढी। प्रथम वाटप करण्याकरिता आपण खोबरं घ्यायचे। मी इथे सुकं खोबरं घेतले, तुम्ही ओलं देखील घेऊ शकता, नारळ, तसेच कापलेला कच्चा कांदा, आलं लसूणचे तुकडे आणि कोथिंबीर। आपण हे वाटून घेतलेले अगदी बारीक वाटून घ्यायचे। आता आपण साराची फोडणी देऊया। त्याकरता मी प्रथम तेल टाकून घेते। तेल गरम झाले की त्यामध्ये 3-4 पानं कढीपत्ता टाकायचा आहे। त्यानंतर जे आपण वाटप करून घेतले ते टाकून घ्यायचे। त्यामध्ये 1 चमचा हळद, 1 चमचा लाल तिखट, 1/2 चमचा धने पावडर, 3 चमचे घाटी मसाला, कांदा लसूण मसाला, 1 चमचा मीठ। हे सर्व मिश्रण मिक्स करून परतून घ्यायचे। आपले हे वाटप छान भाजून झालेलं आहे। त्यामध्ये आपण आता थोडं पाणी घालून घ्यायचं। आणि त्यामध्ये कोकमाची सोलं टाकायची। याच्याऐवजी तुम्ही थोडंसं आगळ देखील टाकू शकता। आपल्या साराला तरी यायला लागलेली आहे आणि उकळी पण येते। त्यामध्ये आपण मच्छी टाकायची। मी या मच्छीला आधीच आगळमध्ये ठेवलेलं होतं। मच्छीचे पीस सोडायचे। आपण यात मच्छीचे पीस सोडलेले आहेत। याला 1-2 मिनिटं झाकण ठेवायचे। आपला सुरमईचा रस्सा तयार झाला आहे। छान तरी देखील आले। आता आपण तो काढून घेऊया। आपला सुरमईचा सार तयार झाला आहे। माझी रेसिपी तुम्हाला आवडली असल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा। थँक्यू।